सबस्क्राईब करताना ना घंटी वाजवा, जेणेकरून मी ऑनलाईन आल्यावर तुमच्या फोनमध्ये पण जय महाराष्ट्र नाद गुंजेल. हे गाइस, व्हाट्स अप अँड वेलकम टू आवर सॅम्स किचन आणि जय महाराष्ट्र मित्रांनो. सो आय एम बॅक विथ अनदर रॉकिंग व्हिडिओ विथ अ चटपटा टेस्ट. सो गाइस, आज आपण बनवत इझी अँड हेल्दी असा ब्रोकोली मसाला आणि तुमच्या सर्व फॅमिली मेंबर्सला देखील आवडेल असा टेस्टी सुद्धा. सो विदाउट एनी फर्दर डिले, लेट्स गो. तर सर्वप्रथम इथे घेतलेले आहे ब्रोकोली, बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेला टोमॅटो, मोहरी आणि एक ते 2 चमचे लाल तिखट आणि ह्याला आपण खूप छान प्रकारे मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे मी सर्व जिन्नस एकत्र करून घेतलेले आहेत. तर आता आपण ह्याच्यावरती ठेवूयात एक झाकण आणि ह्या सर्व जिन्नसांना एकत्र एकजीव होईपर्यंत आपण शिजवून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम आपल्याला स्लो ठेवायचा आहे. तर 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या सर्व मसाल्यांना तेल देखील सुटलेलं आहे. तर आपण खूप छान प्रकारे एकदा मिक्स करून घेऊयात आणि गॅसचा फ्लेम आपल्याला स्लो ठेवायचा आहे. स्लो कुकिंगमुळे ह्या रेसिपीला खूप छान अशी टेस्ट येणार आहे गाईज. त्याच्यामुळे आपल्याला ही गोष्ट ध्यानात ठेवायची आहे की आपल्याला ही पूर्ण रेसिपी स्लो गॅसवरती करून करायची आहे. तर आता पुन्हा एकदा आपण याच्यावरती ठेवूयात झाकण. तर 2 ते 3 मिनिटं अजून झालेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता टोमॅटोला देखील खूप छान असं पाणी सुटलेलं आहे आणि सर्व जिन्नस एकजीव झालेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये ॲड करूयात ब्रोकोली.
इझी, टेस्टी आणि हेल्दी देखील आपला ब्रोकोली मसाला रेडी झालेला आहे. तुम्ही देखील ट्राय करा, तुम्हाला देखील आवडेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. सो या दॅट्स इट फॉर टुडे. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच व्हिडिओचा आस्वाद घेता येईल. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तर सामालिक चमचमीत खा, झणझणीत राहा, सॅम्स किचनचे व्हिडिओ बघत राहा. पुढच्या भेटीपर्यंत राम राम.